या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। खरं म्हणजे यांनी कोकणाचं काय नुकसान केलंय हे जर आपण लक्षात घेतलं तर या ठिकाणी जो रिफायनरीचा प्रोजेक्ट आपण आणणार होतो, आताही आणूच, सोडणार नाही, पण आतापर्यंत तो तयार झाला असता। ही ग्रीन रिफायनरी होती, ही नेक्स्ट जनरेशन टेक्नॉलॉजी रिफायनरी होती। आजपर्यंतच्या भारताच्या इतिहासातलं सगळ्यात मोठी गुंतवणूक, सगळ्यात मोठी म्हणजे आजपर्यंत कुठल्याही राज्यात एवढी मोठी सिंगल गुंतवणूक 3 लाख कोटीची कधी झाली नाही। ती गुंतवणूक या ठिकाणी होणार होती आणि 3 सरकारी कंपन्या ती गुंतवणूक करणार होते, खासगी कंपन्या नाही। 1 लाख लोकांना थेट रोजगार हा त्या ठिकाणी मिळणार होता आणि त्या व्यतिरिक्त किती लोकांना इनडायरेक्ट रोजगार मिळाला असता याची कल्पना आपण करू शकता। अक्षरशः खोटं सांगून लोकांना या ठिकाणी पहिल्यांदा बहकवलं आणि त्यानंतर जेव्हा लोकांना सत्य समजलं, म्हणाले ही रिफायनरी झाली तर आंबे येणार नाहीत। आम्ही लोकांना सांगितलं चला तुम्हाला जामनगरला देऊन दाखवतो। त्या जामनगरमध्ये जिथे रिलायन्सची रिफायनरी आहे ती मागच्या जनरेशनची आहे, आता जनरेशनची नाही, पण आज आपल्या कोकणातला आंबा तिथे नेला त्यांनी आणि आज सगळ्यात जास्त आंब्याचा एक्सपोर्ट आपल्या तुलनेत कदाचित जास्त एक्सपोर्ट त्या रिफायनरीच्या परिसरातनं, त्याच्या आजूबाजूनं, जामनगरमधनं, त्या ठिकाणी गुजरातमधनं होतोय। आणि यांनी मात्र आपल्याला सांगितलं तुमचा आंबा होणार नाही। आमच्या मच्छीमार समाजाला सांगितलं तुमची मासेमारी होणार नाही। खोटं बोलून बोलून या ठिकाणी इतक्या चांगल्या प्रोजेक्टला विरोध केला आणि शेवटी अशी अवस्था आली, आपलं सरकार आलं नसतं तर केंद्र सरकारने निर्णय घेतला होता की आता हा प्रोजेक्ट हा 3 राज्यांमध्ये न्यायचा, केरळमध्ये न्यायचा, कुठेतरी कर्नाटकमध्ये न्यायचा, कुठेतरी गुजरातमध्ये न्यायचा, असा 3 राज्यांमध्ये हा डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं प्रोजेक्ट करायचा असा निर्णय शेवटी केंद्र सरकारने घेतला होता। पण तुमच्या आशीर्वादानं, आई भराडी देवीच्या आशीर्वादानं सरकार बदललं। आम्ही केंद्र सरकारला सांगितलं हा महाराष्ट्राबाहेर प्रोजेक्ट आम्ही जाऊ देणार नाही, आम्हाला हा प्रोजेक्ट हवाय, आमच्या मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे। आणि केवळ तेवढं नाहीये, या एका प्रोजेक्टमुळे महाराष्ट्राची पुढच्या 20 वर्षाची वाटचाल, आमची अर्थव्यवस्था ही सुदृढ होणार आहे। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप। फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। मी वाटचाल केली, शिवसेनेतून सुरुवात झाली,
त्यानंतर काँग्रेस आणि आता भारतीय जनता पक्षात आहे. हा शेवटचा प्रवास आहे. आता याच्या नंतर कोणता पक्ष नाहीये. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो अभिमानाने, मी ज्या पक्षात असतो 100% असतो, 99% पण नाही, मला आवडत नाही. 100% कोणी जरी किती ऑफर दिली तरी दगा फटका माझ्याकडून होणार नाही. ऑफर देणाऱ्याला दगा होईल किंवा फटकाही होईल, पण माझ्याकडून होणार नाही. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ऍप. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. आंगणेवाडीच्या जत्रेनिमित्त भाजपची राज्यसभा पार पडली. यावेळी भाजपच्या बड्या नेत्यांनी ठाकरे गटाच्या नेत्यांवर जोरदार टीका केली. या सभेला उत्तर देताना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी राणेंवर निशाणा साधलाय. पाहुयात काय म्हणालेत वैभव नाईक. आंगणेवाडी येथील भारतीय जनता पार्टीने सभा घेतली होती किंवा आनंद मेळावा घेतला होता. तो खरा आनंद मेळावा कशासाठी घेतला होता? एकतर या आनंद मेळाव्यामुळे लोकांना, भक्तांना मानसिक त्रास देण्याचा त्यांचा प्रयत्न होता, की राणेंना या जिल्ह्यातनं राजकीय निरोप देण्यासाठी होता, की आपण न केलेली कामं लोकांपुढे सांगण्यासाठी होता का, असा प्रश्न सिंधुदुर्गवासियांना पडलेला आहे. दरवर्षीप्रमाणे आंगणेवाडीची यात्रा या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडत असताना लाखो भाविक, हे भाविक फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातलेच नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं या ठिकाणी येतात आणि त्यामध्ये मुंबईतील चाकरमान्यांचा मोठा सहभाग असतो. खरं तर या भाविकांच्या माध्यमातूनच या आंगणेवाडीची यात्रा सर्वदूर पसरलेली आहे. असं असताना मुंबई महापालिका डोळ्यासमोर ठेवून लोकांना त्रास देण्यासाठी हा आनंद मेळावा घेतला आणि त्यामुळे लोकांना मानसिक त्रासच झालेला आहे. आम्हाला अनेक लोकांनी सांगितलं, खरं तर हा मेळाव्यासाठी आमचा कधी विरोध नव्हता आणि प्रशासनाने सुद्धा या मेळाव्यासाठी जी परवानगी दिली होती त्या परवानगीच्या सुद्धा आमचा हस्तक्षेप नव्हता. परंतु 2 दिवस मात्र लोकांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला या मेळाव्यामुळे खूप त्रास झाला. 5-5 तास लोकांना ट्रॅफिकमध्ये जावं लागलं. काही लोक दर्शन न घेता परतले. त्याचबरोबर या पुढच्या काळामध्ये असं राजकारण होऊ नये अशी पण लोकांनी अपेक्षा या ठिकाणी आमच्याकडनं केली. आणि आज मुंबईत असेल की फेसबुक असून देत, सोशल मीडिया असून देत, लोकांनी स्वतःहून या ठिकाणी अनेक कमेंट या ठिकाणी केलेल्या आहेत. त्या कमेंटला सुद्धा काही लोकांनी फोन करून त्या कमेंटला प्रत्युत्तर देण्याचा सुद्धा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. त्याचा आम्ही निषेध या ठिकाणी करतो. आणि सिंधुदुर्ग बदलतोय ही जी टॅगलाईन होती, तर सिंधुदुर्ग कुठल्या गोष्टीसाठी बदलतोय? सिंधुदुर्गामध्ये जी विकास कामं होती, खरं तर आज अनेक टेंबामध्ये होती की सगळी रस्त्याची कामं झाली आहेत, तर जवळजवळ 100 कोटीची कामं आपण विशेष दुरुस्तीमधनं वादळानंतर आपण घेतली होती. परंतु गेले वर्षभर हे ठेकेदार कामं करत नव्हते आणि हे काही ठेकेदार हे भाजपमधले होते. ती कामं पूर्ण झालेली आहेत. फक्त 2 आंगणेवाडीचे मुख्य रस्ते आहेत, ते रस्ते मात्र अंतर्गत रस्ते मात्र रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्न झालेत आणि त्याबद्दल आमचा कुठलाही विरोध या ठिकाणी असण्याचं कारण नाही. आज 550 आपण काही लोकप्रतिनिधी सत्कार केलात. खरं तर याआधीसुद्धा काँग्रेसला सुद्धा अशीच सूज आली होती की काँग्रेसला पण वाटलं होतं की लोकप्रतिनिधी काँग्रेसचे आहेत म्हणून. आज भाजपला पण तशी सूज आली. हे सगळे जे लोकप्रतिनिधी होते राणे समर्थक होते आणि राणेंना सुद्धा आता एक भीती निर्माण झाली आहे की राणेंचा या जिल्ह्यामध्ये राणेंशिवाय कुठलाही, ज्या पक्षात राणे असतील, मग ते शिवसेनेत असू देत, काँग्रेसमध्ये असू देत किंवा स्वतःचा पक्ष असू देत किंवा कालपर्यंत भाजपमध्ये, म्हणजे कालच्या मेळाव्यापर्यंत भाजपमध्ये असून देत, त्यांच्या सांगितल्याशिवाय एकही शब्द हलत नव्हता आणि त्यांच्या परवानगीशिवाय हा मेळावा झाला. आणि त्यासाठी जो मेळावा झाल्यानंतर राणेंची खतखत मेळाव्यानंतर बाहेर पडलेली आपण सगळ्यांनी बघितली आहे.
आणि त्यामुळे राणेंना सांगावं लागलं की मी आता पक्ष बदलणार नाही. आणि राणेंनी पक्ष बदलला तरी राणेंबरोबर किती जण जातील हा मात्र प्रश्न या ठिकाणी आहे. आज जर हा मेळावा आमच्यावर टीका करण्यासाठी होता तर ती टीका तुम्ही सातत्याने करत असतात. उद्धवजींवर टीका करण्यासाठी होता तर ती तुम्ही टीका सातत्याने करत असतात. मग एवढा अट्टास आपला का त्याच ठिकाणी मेळावा घेण्यासाठी? आज उद्धवजींवर आपण टीका केली. उद्धवजींनी 2.5 वर्षात काय केलं? आशिष शेलार आले, मुंबई महापालिकेसंदर्भात भ्रष्टाचार या ठिकाणी त्यांनी सांगितला. जर तुमची एवढीच हिंमत असेल तर मुंबई महापालिकेची निवडणूक लढवा, निवडणुकीची तारीख जाहीर करा. त्यामध्ये मुंबईतील मराठी माणूस कोणावर आहे हे मात्र निश्चितपणे येणाऱ्या त्या निवडणुकीमध्ये दिसून येईल. आज टॅगलाईनमध्ये सांगतात की सिंधुदुर्ग बदलतोय. सिंधुदुर्ग एवढ्याच गोष्टीसाठी बदलतोय की सिंधुदुर्गात पुन्हा राडे सुरू झालेले आहेत. सिंधुदुर्गामध्ये आपण म्हटलं की 30-30 कोटी रुपये दंड असलेले माणसं आज शिंदे गटात केल्यानंतर त्यांना दंड माफ होत आहेत. आणि वाळू व्यावसायिक ज्यांना 100 वाळू व्यावसायिकांना 1.5 लाखाचे सर्वसामान्य वाळू व्यावसायिक आहेत, जे डंपर व्यावसायिक आहेत, आज गेल्या 2 महिन्यामध्ये 100 व्यावसायिकांना 1.5 लाखाचे दंड त्या ठिकाणी झाले आहेत. आणि त्यांना कुठल्या तरी पक्षात प्रवेश करा म्हणून दबाव आणतायत, नाहीतर तुमच्यावर कारवाई केली जाते. हा सिंधुदुर्ग म्हणजे सुडाच्या राजकारणामध्ये सिंधुदुर्ग बदलतो की काय? आज सिंधुदुर्ग बदलतोय म्हणून सांगतायत. तर सिंधुदुर्गामध्ये जी विकास कामं होती, जवळजवळ 100 कोटीच्या विकास कामामध्ये स्थगिती आली आहे. त्या विकास कामामध्ये राजकारण आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय काय? आज राणे म्हणतायत की कोणी बालवाडी आणली नाही, तर आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने काही कॉलेज सुरू केलेली आहेत. त्यामुळे राणेंचा तो आरोप आता खूप जुना झाला आणि राणेंनी त्या आरोपातनं कुठेतरी बाहेर आलं पाहिजे. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उद्धवजींच्या माध्यमातून शासकीय मेडिकल कॉलेज होतं आहे. हे आधी कधी झालं नव्हतं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झालं आहे. आज मुंबई गोवा मार्ग जो होतोय त्या मुंबई गोवा मार्गाचं कामसुद्धा या ठिकाणी उद्धवजींच्या हस्तेच त्या ठिकाणी भूमिपूजन झालं होतं. कालच्या सभेत भाजपच्या वक्त्यांनी सांगितलं की गेल्या 8 वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा आहे. या 8 वर्षात राज्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 5 वर्ष होते आणि देशामध्ये 8 वर्ष नरेंद्र मोदी होते. म्हणजे नरेंद्र मोदींनी या जिल्ह्यासाठी विकास काय केलाच नाही की काय, असं त्यांना करायचं आहे की काय? हा प्रश्न सिंधुदुर्ग बदलतेमध्ये घेतला पाहिजे की 8 वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काहीच विकास केला नाही, हा प्रश्न घेतला पाहिजे. आज सिलेंडरचं सांगितलं की सिलेंडर दिलेत. आज फक्त भाजपने सांगावं की कुठल्या कार्यालयात सिलेंडर जमा आम्ही करून घेतो. हजारो लोक त्या ठिकाणी सिलेंडर जमा करतील. अन्न सुरक्षेचं धान्य कुठे येतं आहे, जे काय गोष्टी सांगितल्या. आज भाताचा आम्ही जवळजवळ 1 लाख टन भात या ठिकाणी खरेदी केला आहे. त्या भाताला बोनस दिलाय काय, तो सिंधुदुर्ग बदलतोय काय? आज राणे केंद्रीय मंत्री असताना राणेंनी किती या जिल्ह्यामध्ये उद्योग आणलेत, हा जिल्हा बदलतो की काय? या सगळ्या गोष्टी लोकांना माहिती आहेत, परंतु आपल्या मार्फत या लोकांना आपण हे करतोय. आज खरं तर माझ्यावर सुद्धा या ठिकाणी आरोप केलेत की आम्ही कमिशन घेणारे आमदार आहोत म्हणून. खरं तर राजन साळवींनी कुठलं एनरॉनचं काम या ठिकाणी विरोध केला आणि काम घेतलं. उलट याच राणेंच्या मुलग्याने नितेश राणेंनी पहिल्यांदा नाणारला विरोध केला होता. आपण म्हटलं की 3-4 वर्षापूर्वी नाणारला त्यांनी विरोध केला होता आणि आता नाणारला सपोर्ट करतायत. तो सपोर्ट काय कमिशनसाठी करतायत काय ठेकेदारीसाठी करतायत काय? आमच्यावर आरोप करतात आम्ही ठेकेदारीसाठी आमच्याकडे मोठी आमिष असून सुद्धा आम्ही राणेंसारखे पक्ष सोडले नाहीत. आमच्यावर दबाव असून सुद्धा, आमच्यावर पोलिसांच्या कारवाईची टांगती तलवार असून सुद्धा आम्ही पक्ष बदलले नाहीत. त्यामुळे आम्ही कमिशन घेण्यावर आमच्या आरोपांपेक्षा आमची राजकीय पार्श्वभूमी आणि आमच्यावर सध्याचा असलेला दबाव असून सुद्धा आम्ही पक्ष बदलले नाहीत. तो राणेंनी बदलला आहे. त्यामुळे निश्चितपणे आपण सिंधुदुर्गात आज सिंधुदुर्ग बदलतोय. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले अनेक वर्ष आरडीसीचं पद कधी रिक्त नव्हतं. आज आरडीसीची आणि प्रांतांची पदं, जी महत्त्वाची पदं महसूल विभागात आहेत, प्रशासनामध्ये आहेत, ती आज रिक्त आहेत. आणि हा सिंधुदुर्ग बदलतो की काय, याचा विचार सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जनता निश्चित या ठिकाणी करेल. आणि जर कोणी अशा यापुढच्या काळामध्ये सुद्धा आग्नेवाडीच्या यात्रेच्या निमित्ताने जर कोण राजकारण करत असेल तर लोकांचा काय रोष आहे, तो लोकांचा रोष येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चित दिसून येईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह आणि आंगणेवाडी यात्रा यांचं या चॅनलच्या स्थापनेपासूनच अतूट नातं आहे. आई भराडी देवीचं महात्म्य जगभरातल्या कोकणवासियांपर्यंत सर्वात कोणी प्रथम पोहोचवलं असेल तर ते फक्त यापूर्वीच्या सिंधुदुर्ग लाईव्हनं आणि आताच्या कोकण सात लाईव्हनं. यावर्षीच्या यात्रेत कोकण सात लाईव्हच्या स्वागत कक्षाला अनेक दिग्गजांनी भेट देऊन आमच्या वाटचालीला शुभेच्छा दिल्यात आणि आमच्या जगभरात पोहोचलेल्या थेट प्रक्षेपणाचं कौतुक केलं. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करायची असेल तर कोकणचं दैवत आई भराडीच्या चरणी लीन व्हावं लागतं. आई भराडीचा आशीर्वाद त्यानंतर कायम आपल्या लेकरांवर राहतो. आम्ही जेव्हा कोकणात सर्वप्रथम सिंधुदुर्ग लाईव्ह या चॅनलची सुरुवात केली तेव्हा याच आई भराडीनं आम्हाला रस्ता दाखवला. त्यामुळं आम्ही आहे त्या साधनांनिशी आई भराडीच्या सेवेसाठी त्यावेळी आंगणेवाडीत दाखल झालो. या यात्रेत आम्ही आमचा स्वागत कक्ष सुरू केला, मान्यवरांच्या मुलाखती घेतल्या आणि त्या लाईव्ह दाखवल्या. हाच प्रयोग गेली काही वर्ष सुरू होता. त्यानंतर आम्ही यावर्षी पुन्हा आमचा सुसज्ज स्वागत कक्ष उभारला. श्री भराडी देवी तीर्थक्षेत्राच्या श्री आंगणे कुटुंबानं आम्हाला ही संपूर्ण यात्रा लाईव्ह करण्याची संधी दिली. ही आमच्यासाठी आई भराडीची सेवा करण्याची सर्वात मोठी संधी होती. हे लाईव्ह करत असताना तब्बल 4 कॅमेऱ्यांच्या माध्यमातून आणि अत्याधुनिक यंत्रणांचा वापर करून हे लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात आलं. आमचे अनेक दर्शक आणि हितचिंतक आमच्या स्वागत कक्षाकडे येऊन आम्हाला शुभेच्छा देत होते. यात दिग्गज नेत्यांचाही समावेश होता. यात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, आमदार नितेश राणे यांनी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी आणि संचालक बाबा परब यांच्या सोबत भेट देऊन आमच्या चॅनलशी संवादही साधला. परमपूज्य गावडे काका महाराज यांनीही भेट देऊन आम्हाला आशीर्वाद दिले. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अन्य मंत्री काय बोलले हे सुद्धा आम्ही या थेट प्रक्षेपणात दाखवलं. हे सगळं आम्ही करू शकलो ते फक्त आंगणे परिवारानं आम्हाला दिलेल्या या सेवा करण्याच्या संधीमुळे. त्यानंतर सर्वात मोठं मिशन होतं ते भाजप महासभेचं. या महासभेच्या जय्यत तयारीसाठी कोकण सात लाईव्हच्या टीमवरही मोठी जबाबदारी होती. या महासभेत दाखवल्या गेलेल्या सर्व व्हिडिओ तयार करण्याचं कामही आम्ही करून दाखवलं. आमच्या प्रोडक्शनला वरिष्ठ नेत्यांसह उपस्थितांची भरभरून दाद मिळाली. या वाटचालीत एक टप्पा गाठत असतानाच आज भराडी देवी यात्रेचं थेट लाईव्ह करण्याची संधी आम्हाला मिळाली. तसेच सिंधुदुर्ग भाजपच्या ऐतिहासिक सभेच्या कामकाजात सहभागी होण्याची संधी मिळाली. हा आमच्या टीमच्या वाटचालीतील अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. ब्युरो न्यूज, कोकण सात लाईव्ह. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण सात लाईव्हचं मोबाईल ॲप. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. मी जे काय द्यायचं तेव्हा त्याच वेळी देणार. आमचे फटाके लागले, आमचे देवेंद्र फडणवीस बोलायला उभे राहिले. मला पण फटाके काढता येतात आणि काढेन ना त्या पळताबाई थोडी होईल. या जिल्ह्यात पण राहू देणार नाही मी. नाही, मी एक सण करतोय कारण आता बीजेपीत आलो, ही माझी अडचण आहे. हा, अडचण आहे हो. काय कराल? अरे भाजपमध्ये सहनशील, शांत विचारसरणीचे सगळे लोक आहेत. आता आपण पण त्याच्यातच बसतो. मग तसे व्हायला पाहिजे, तसं दाखवायला पाहिजे म्हणून कृती करतो. याचा ॲडव्हान्टेज घेऊ नका. ते एक पण पत्रकार आहे, नोकरीदार नेता हाय, दिल्लीच्या कक्षेतच आहे. कधीतरी होईल भेट, कुठेतरी होईल. आणि दुसरे इथे नाव सांगतात ना,
रात्री दिसत नाही, दिवसा दिसतात. आणि पत्रकार त्यांना फोकस मारून त्यांची बाईक घेत. एक शाळा बांधली हो, बालवाडी बांधली, तळगावला जाणारा एक ते रस्ता केला, रस्त्याला खासदार फंड दिला, नाणार त्या गावांमध्ये सगळ्या किती जागा घेऊन ठेवल्या. आमची कुठल्या प्रकल्पाची जागा आहे का सांगाव? मला आमच्या लोकांना सांगायचं आहे, शिवसेना बाळासाहेबांनंतर फक्त टक्केवारी करणारी कॉर्पोरेशन 25 वर्ष लुटली. ती कॉर्पोरेशन, मुंबई कॉर्पोरेशन लुटली, संसार उभारले, देश परदेशात गुंतवणूक केली. मुंबई महानगरपालिकेवर कोकणी माणसांनी वन मेहनत कष्ट घेऊन घाम गाळून शिवसेनेची सत्ता मुंबईत आणली, राज्यात शिवसेना नेली. त्या कोकणाकडे, कोकणी माणसाकडे, नोकरी धंद्याकडे, पोटाच्या प्रश्नाकडे 2.5 वर्षात. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ऍप. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied, there is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. येवा कोकण आपलोच असा. माझा राग नाही, मी राग सैनिकांवर नाही करत आणि नको त्यांची नावं पण घेत नाही. काय पण या जिल्ह्यात काम करताना रवींद्र चव्हाण साहेब जशाच तसं नुसते फटाक्याचे आवाज काढ नको, बाकी पण आवाज येऊ दे, बघा काय होईल ते. रिझल्ट लगेच येतो. फटाक्याची तर वाद पेटायला लागते, इथे नाही, आपल्याकडे झटकन आवाज येतो. आपल्या लोकांचं कल्याण करायचं आहे, लोकांचं उत्पन्न वाढवायचं आहे. या जिल्ह्यात गरीब राहता कामा नये. हा मी पण केलाय. या जिल्ह्यात मी गरीब ठेवणार नाही मी असेपर्यंत. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ऍप. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक अँब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात अँब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. विचारा पत्रकार, तुम्ही तुमच्या जे कोण येतात त्याला विचारा, तुमची सत्ता होती ना. मोदी साहेबांनी आता 3 वर्षाच्या काळामध्ये 3.5 लक्ष कोटी अन्नधान्य गरिबांना दिलं. किती कोटी? 3.5 लक्ष. शिवसेनेला वाल्याला सांगा, या रे बाबा आकडा लिहून दाखव जरा. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ऍप. आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. 2.5 वर्षामध्ये एकही गोष्ट कोकणाकरता केली नाही, ते तर सोडाच.
पण इतक्या थापा मारल्या की या ठिकाणी 2 चक्रीवादळं आली. त्या चक्रीवादळामध्ये साधे 150-200 कोटी रुपये द्यायचे होते मदतीचे, ते देखील दिले नाहीत. म्हणजे नुकसानीचे 1000-1500 कोटी सोडा, पण जे मदतीचे पैसे द्यायचे होते त्यातली देखील फुटकी कवडी त्या सरकारनं दिली नाही. आणि हे यांचं कोकणावरचं प्रेम आहे. आणि कोकणाने इतके वर्ष जे आशीर्वाद दिले त्या आशीर्वादाचं उतराई होण्याची वेळ जेव्हा आली त्यावेळेस कशा प्रकारे हे वागले हे कोकणाने बघितलंय आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याने देखील बघितलंय. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ऍप. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. आज तुम्ही बघा, हा पर्यटनाचा जिल्हा आहे. केंद्र सरकारने राणे साहेबांच्या नेतृत्वात आज इतके प्रोजेक्ट आपले मंजूर केले. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधी द्यायला आता सुरुवात केली. राज्य सरकार देखील त्याच्यात पुढाकार घेत आहे. आणि इथलं पर्यटन जर आपल्याला चांगल्या प्रकारे करायचं असेल तर आपल्याला काही 5 स्टार हॉटेल्स देखील करावे लागतील. आपल्याला माहिती आहे कितीतरी वर्षापूर्वी ताज या ठिकाणी येणार होतं, राणे साहेबांनीच पुढाकार घेतला होता. मध्यंतरीच्या काळात ते गेलं. पुन्हा आपलं जेव्हा 5 वर्ष सरकार होतं सगळ्या त्यातल्या अडचणी दूर केल्या. 2.5 वर्षात पुन्हा बंद पडलं होतं. आता पुन्हा मी विचारलं तर म्हणाले काही अडचणी आहेत त्या पुन्हा आम्ही दूर करतो. लोकांना योग्य तो मोबदला देऊन त्या जागा त्यांना हँडओव्हर करून या ठिकाणी 5 स्टार हॉटेल झाले पाहिजेत. आपण बघा, बाजूला गोव्यामध्ये पर्यटन आहे. याचं कारण काय आहे? मोठ्या प्रमाणात 5 स्टार हॉटेल्स त्या ठिकाणी झाले आहेत. आज विदेशी पर्यटक जर यायचे असतील तर एक एअरपोर्ट लागतं आणि दुसरी पंचतारांकित व्यवस्था लागते. आणि आपले जे काही बीचेस आहेत ते तर गोव्यापेक्षा सुंदर आहेत, त्यापेक्षा जास्त स्वच्छ आहेत. आणि म्हणून या ठिकाणी परदेशी पर्यटकांना आपण आणू शकतो. मला विश्वास आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे आपण याच्यामध्ये पुढाकार घेऊ आणि येत्या काळामध्ये ही व्यवस्था या ठिकाणी निश्चित उभी करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करू. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ऍप. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प. 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल. 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील. मर्यादित काळासाठी ऑफर. 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. रवींद्र चव्हाण असं म्हणाले की आमचा जो बोंडू आहे त्याला 1 रुपया मिळतो. आणि त्यांनी माझ्यासमोरही प्रेझेंटेशन केलं की आता नवीन तंत्रज्ञानाचे काही उद्योग आले आहेत की ज्या उद्योगामध्ये आज या बोंडूला आपण 5 ते 7 रुपये देऊ शकतो. आणि म्हणून रवींद्र चव्हाणजी, मी आपल्याला आश्वस्त करतो, आपण याचा प्रकल्प तयार करा. राज्य सरकार त्याच्यामध्ये पुढाकार घेईल आणि त्याला जे अंशदान राज्य सरकारच्या वतीनं पाहिजे ते अंशदान आम्ही देऊ. आपण हा प्रकल्प उभा करा आणि आमचा काजू पिकवणारा
जो शेतकरी आहे त्याच्या काजूला तर भाव मिळालाच पाहिजे, पण बोंडूलाही भाव मिळाला पाहिजे. या दृष्टीनं निश्चितपणे याचा पायलट हा तुम्ही पुढाकार घेतला तर राज्य सरकार निश्चितपणे यामध्ये मदत करेल. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ऍप. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर. 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. निलेश जे म्हणाले ते खरं आहे. आता याच्यामधली जी कमतरता आहे पुढच्या वर्षी ती भरून काढू. इथला आमदार आणि इथला खासदार हाही भारतीय जनता पार्टी आणि बाळासाहेबांची शिवसेना या आपल्या युतीचाच असेल. हे मी निश्चितपणे आज आपल्या सगळ्यांचा परफॉर्मन्स पाहून आणि जनतेचा आशीर्वाद पाहून या ठिकाणी सांगू शकतो. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ऍप. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर. 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. आज या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हा जिल्हा 1997 मध्ये एकमेव देशातला जिल्हा हा या ठिकाणी जाहीर झाला. पण मध्यंतरी म्हणावं तसं लक्ष या ठिकाणी जिल्ह्याकडे दिलं नाही. माझी आपल्याला विनंती आहे शासनाला की किमान दरवर्षी 1000 कोटीपेक्षा जास्त जर निधी आपण दिलात तर 5 वर्षानंतर हा जिल्हा महाराष्ट्राला या ठिकाणी आर्थिक भार ठिकाणी उचलेल एवढी ताकद या जिल्ह्यामध्ये आहे. आणि तशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी हातात घ्यावा ही विनंती मी या ठिकाणी करतो. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ऍप. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. आता मुंबई कॉर्पोरेशन येईल, ठाणे कॉर्पोरेशन येईल, पण हे सगळं होताना सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा महत्वाचा भाग त्याच्या ठिकाणी असतो. आणि सिंधुदुर्गाची सत्ता आपण या ठिकाणी काबीज केली. आता आपल्याला आई भवानीचं आपण दर्शन घेऊन त्या ठिकाणी भराडी देवीचं दर्शन घेऊन आलात. छत्रपतींच्या साक्षीने आज या ठिकाणी कार्यक्रम होतोय आणि तो पण मालवणमध्ये कार्यक्रम होतोय. आपण आज या ठिकाणी विडा उचलूया की मुंबई महानगरपालिका सुद्धा आपली या ठिकाणी आली पाहिजे. अशा प्रकारची शपथ या ठिकाणी घेऊन आपण या ठिकाणी आम्ही सर्वजण आपल्याला सहकार्य निश्चितपणे करू एवढं अभिवचन आपल्याला देतो. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ऍप. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी.
जिल्हा बदलतोय, सिंधुदुर्ग जिल्हा स्थिरावतोय. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला मुंबई महापालिकेमध्ये पण मुंबई बदलते आणि मुंबई भारतीय जनता पक्षामुळे स्थिरावते, ही घोषवाक्य आपल्याला इथे द्यायचं आहे. मी आशिषजींना आणि देवेंद्र फडणवीसजींना आत्ताच आपल्याला पुढच्या वर्षीची बुकिंग आपल्याकडून करून ठेवतो. ते साहेब पुढच्या वर्षीच्या अंगणेवाडीच्या दिवशी आपण परत इथे यावं आणि मंचावर आम्ही किमान अजून 150 खुर्च्या अजून लावून ठेवणार आणि सगळ्या खुर्च्यावर आम्ही मुंबई महापालिकेचे नगरसेवक बसवणार आणि स्टेजवर आमच्या भारतीय जनता पक्षाचा महापौर ही इथे बसलेला असेल. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ऍप. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. आम्हाला बाजार भुंडे म्हणणाऱ्यांना मी त्या ठिकाणी सांगतोय, आमचा जन्म, आमचं कर्तृत्व, आमची मेहनत, मंचावरल्या बसलेल्या लोकांची सेवा ही तर कोकणातील, तळ कोकणातील आणि सिंधुदुर्ग माणसाची सेवा करता करता झिजली आहे. जर आम्हाला तुम्ही काही म्हणत असाल तर तुम्हाला एक शब्द माझ्या पर्वणीतला मी देतो. उद्धवजींच्या शिवसेनेतली सगळी लोक म्हणजे भुरटे चोर आहेत, भुरटे चोर. आणि म्हणून भुरट्यांनी आम्हाला सांगायची आवश्यकता नाही. आणि विनायक राऊतांनी तर बोलूच नाही. जिंकून आले आमच्या जीवावर. फोटो लावला मोदीजींचा, सभा घेतली देवेंद्रजींची. त्याच वेळेला थोडं देवेंद्रजी वेगळं केलं असतं तर आज मंचावर बसलेले एक नेते खासदार म्हणून आपल्या बरोबरचे आज या ठिकाणी असते. आणि म्हणून आमच्या मालवणी भाषेतच सांगायचं झालं तर विनायक राऊत यांचं वर्णन मी एवढंच करेन. धाक नाय दरारो, धाक नाय दरारो, फुकटचो नगारो. आणि त्यामुळे हा नगारो वाजवता. कामाक कोणाक येऊचा नाही, कामा कोणाची करूची नाही, कोणाक भेटूचा नाही. आणि भेटायची वेळ तर अशी असता ती या मंचावरून सांगूची सोय नाही. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ऍप. निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंद आणि शांत जीवनाची सुरुवात म्हणजेच कुडाळ मधला एक अतिशय सुबक प्रकल्प. निलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प. MIDC रोड, राज हॉटेल जवळ, कुडाळ, सिंधुदुर्ग. बुकिंगसाठी संपर्क 94 230 52 002 आणि 99 23 90 0202. हा विधानसभा मतदारसंघ असेल साहेब, इकडे आपला आमदार नाही, इथे आपला खासदार नाही. आणि ज्या खासदारांचं नाव सन्मान्य आशिष शेलार साहेबांनी घेतलं ते खासदार इकडे ह्याच तालुक्यामध्ये तळगावातले. आज जवळपास साहेब 8.5 वर्ष झाली राणे साहेबांचा या मतदारसंघात पराभव झाला 2014ला. आम्हाला विश्वास वाटला जेव्हा सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, माझी तब्येत बरी झाली, की आता या जिल्ह्याला, आता आपल्या या मतदारसंघाला न्याय मिळणार. 8.5 वर्षाचा बॅकलॉग आहे साहेब. परवा पत्रकारांनी विचारलं की सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब येत आहेत, आपल्या काय अपेक्षा आहेत.
मला माझी खुर्ची जेवढी जवळ नेता येईल तेवढी मी जवळ नेतो, म्हणून तिसऱ्यावर आहे. हे साहेब माझ्यावर लक्ष द्यावं असं ह्या कारणासाठी नाही. आज 8.5 वर्षाचा बॅकलॉग ह्या मतदारसंघामध्ये जर कोण भरून काढू शकेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेबच काढू शकतील, हे ह्या सगळ्यांचा विश्वास असल्यामुळे आज साहेब यजमानी तालुका आहे. इथे जर नाही बोललो तर मालवणचे सगळे माझ्याकडे टक लावून बघतच बसलेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. तांबूस फुटता उधळलेली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आलं गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. मी तुम्हाला सांगतो साहेब, 1990 सालापासून ते आतापर्यंत गावागावामध्ये राणे साहेब पोचले. माणूस पहिलीत येतो आणि नंतर लगेच 10वीत जात नाही. हे सगळं चित्र उभं करायला राणे साहेबांना 30-40 वर्ष गेली आणि म्हणून हे सगळं चित्र उभं राहू शकलं, हे आपण कोणी विसरून चालणार नाही. आज त्या माणसाचे परिश्रम आहे. गावागावामध्ये संघटना उभी केली. जिथे राणे साहेब गेले तिकडे लोक वळली, तिथे तसं मतदान झालं. आणि म्हणून साहेब, हा राणे साहेबांवर प्रेम करणारा जिल्हा आहे, हा आपल्यावर प्रेम करणारा जिल्हा आहे. आपण आशीर्वादाचा हात आपण दोघांनी ठेवला, त्या जिल्ह्याचा कायापालट होऊ शकतो. सिंधुदुर्ग खऱ्या अर्थाने बदलू शकतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते. त्यांना तडजोड करावी लागते. त्यांच्या स्वप्नातलं हवं तसं सुखसोयीने युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी, यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय. ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील, या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहेत. या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता. ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. स्टेजवरतील सगळ्यांनी जरा उभे राहा. फार वर्षा अगोदर 2014च्या अगोदर काही पक्ष असे म्हणायचे की कोकणामध्ये भाजपाचं काय आहे, तर भाजपाचं हे आहे. विजय असो. मी हे दाखवण्याचा यासाठी प्रयत्न केला की आदरणीय देवेंद्रजी एक कार्यकर्ता म्हणून नेहमीच आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतात की तुम्ही सर्वांनी पक्ष आणि पक्ष संघटनेसाठी जेवढी ताकद लावाल तेवढ्या ताकदीने मी तुमच्या बरोबर उभा राहीन. आणि हे अनेक वेळेला सिद्ध झालंय. आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते काम करत करत आज या पदापर्यंत पोहोचले. त्याचं कारणच एक आहे की कार्यकर्त्याचा सन्मान ज्या पार्टीमध्ये होतो ती पार्टी म्हणजे आपली पार्टी आणि भारतीय जनता पार्टी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. SSPA मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग इथं आता गर्भवती मातांसाठी सामान्य प्रसूती किंवा सिझेरियन पूर्णपणे मोफत. या अंतर्गत मोफत मिळणाऱ्या सुविधा
रजिस्ट्रेशन चार्जेस, सर्जन चार्जेस, डेली व्हिजिटिंग चार्जेस, नर्सिंग चार्जेस, बेड चार्जेस, अनेस्थेशिया चार्जेस, रुटीन लॅब चार्जेस, जेवण नाश्ता तसेच आवश्यक असल्यास एका दिवसाचा ICU चार्ज, औषधांचे चार्जेस, औषधालय आता अगदी माफक दरात. फोन नंबर 02367 234000. साहेब, गेल्या वेळेला चूक झाली आहे, आता चूक करू नका. नाणार सारखे जे प्रकल्प जे गेले अनेक वर्ष वाट पाहत आहेत, तरुण नोकऱ्यांसाठी वाट पाहत आहेत, हे प्रकल्प झालेच पाहिजेत. आणि त्यासाठी तुम्हाला स्वतःला प्रयत्न करायला हवेत, हे याच डाऊन सांगू इच्छितो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. तुम्ही म्हणालात बुरटे चोर का म्हणतो? यादी मोठी आहे, पण प्रवीणजींना माहिती आहे मुंबई महापालिकेच्या कारभारात 25 वर्ष उद्धवजींच्या शिवसेनेतल्या लोकांनी भुरटेगिरी केली, याची उदाहरणं भयंकर आहेत. पण एक उदाहरण मी वाचलं, त्यानंतर मला आश्चर्य वाटलं. चव्हाण साहेब, बातमी होती वर्तमानपत्रामध्ये, मुंबई महापालिकेच्या महापौरांनी दिलेला रिव्ह्यू काय होता? मुंबईतल्या 2 वॉर्डांमध्ये महापालिकेने निविदा काढून स्थायी समितीने मंजूर करून काम काय दिलं? उंदीर मारण्याचं. महापालिकेची लोक म्हणे मुंबईत उंदीर मारत होती. मी म्हटलं मी तर कधी बघितलं नाही, पण मारली असतील तर माहिती तर नीट वाचू. माहिती वाचली तर लक्षात आलं की उंदीर मारायला उद्धवजींच्या काळातल्या महानगरपालिकेने खर्च केले 2 वॉर्डांसाठी 1 कोटी रुपये. उंदीर मारायला 1 कोटी रुपये. माझा विश्वास बसला नाही. मी महानगरपालिकेच्या कार्यालयात गेलो, म्हटलं बातमी चुकीची असेल, माहिती घेऊया. संबंधित अधिकाऱ्यांना बोलवलं, म्हटलं माहिती द्या, हे खरं आहे का? मला आश्चर्याचा धक्का बसला. ते म्हणाले खरं आहे. अरे मग म्हटलं 1 कोटीत उंदीर मारले किती ते तर सांगा. ते म्हणाले आम्ही ते आपटून आपटून मारले आहेत. मी म्हटलं आपटून मारले तर त्याचं केलं काय ते तर सांगा. ते म्हणाले आम्ही आपटून मारलेले उंदीर पुरून ठेवले आहेत. मी म्हटलं पुरलेली जागा तर दाखवा. तर महानगरपालिकेची लोक म्हणाली पुरलेल्या जागेवर आम्ही झाडं लावली आहेत. अरे मी म्हटलं झाडं कुठे लावली आहेत, ती झाडं तर दाखवा. तर महापालिकेची लोक म्हणाली गेल्या पावसाळ्यात वारा एवढा आला की झाडं पडून गेली आहेत. मी म्हटलं झाडं पडून गेली आहेत, ठीक आहे, नोंद कुठे केली आहे, ती नोंद तर दाखवा. ते म्हणाले नोंद आम्ही फाईल मध्ये ठेवली आहेत की 1 करोड मध्ये किती उंदीर मारले. मी म्हटलं ती फाईल तर आणा. तर ते म्हणाले फाईल आम्ही स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवली आहे. मी म्हटलं स्ट्रॉंग रूम मधली फाईल तर काढा. म्हणाले गेल्या पावसामध्ये पाणी इतकं भरलं की फाईल वाहून गेली. अरे वाघ म्हणता आणि उंदीर मारण्यामध्ये पण खाता, आणि म्हणून तुम्ही भुरटे चोर आहात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी.
आंगणेवाडीच्या जत्रेनिमित्त भाजपची राज्यसभा पार पडली। यावेळी भाजपच्या बड्या नेत्यांनी ठाकरे गटाच्या नेत्यांवर जोरदार टीका केली। या सभेला उत्तर देताना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी राणेंवर निशाणा साधलाय। पाहुयात काय म्हणालेत वैभव नाईक। आंगणेवाडी येथील भारतीय जनता पार्टीने सभा घेतली होती किंवा आनंद मेळावा घेतला होता। तो खरा आनंद मेळावा कशासाठी घेतला होता? एकतर या आनंद मेळाव्यामुळे लोकांना भक्तांना मानसिक त्रास देण्याचा त्यांचा प्रयत्न होता की राणेंना या जिल्ह्यातनं राजकीय निरोप देण्यासाठी होता की आपण न केलेली कामं लोकांपुढे सांगण्यासाठी होता का, असा प्रश्न सिंधुदुर्गवासियांना पडलेला आहे। दरवर्षीप्रमाणे आंगणेवाडीची यात्रा या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडत असताना लाखो भाविक हे भाविक फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातलेच नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं या ठिकाणी येतात आणि त्यामध्ये मुंबईतील चाकरमान्यांचा मोठा सहभाग असतो। खरं तर या भाविकांच्या माध्यमातूनच या आंगणेवाडीची यात्रा सर्वदूर पसरलेली आहे। असं असताना मुंबई महापालिका डोळ्यासमोर ठेवून लोकांना त्रास देण्यासाठी हा आनंद मेळावा घेतला आणि त्यामुळे लोकांना मानसिक त्रासच झालेला आहे। अनेक लोकांनी सांगितलं, खरं तर हा मेळाव्यासाठी आमचा कधी विरोध नव्हता आणि प्रशासनाने सुद्धा या मेळाव्यासाठी जी परवानगी दिली होती त्या परवानगीच्या सुद्धा आमचा हस्तक्षेप नव्हता। परंतु 2 दिवस मात्र लोकांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला या मेळाव्यामुळे खूप त्रास झाला। 5-5 तास लोकांना ट्रॅफिकमध्ये जावं लागलं। काही लोक दर्शन न घेता परतले। त्याचबरोबर या पुढच्या काळामध्ये असं राजकारण होऊ नये अशी पण लोकांनी अपेक्षा या ठिकाणी आमच्याकडनं केली आणि आज मुंबईत असेल की फेसबुक असून देत, सोशल मीडिया असून देत, लोकांनी स्वतःहून या ठिकाणी अनेक कमेंट या ठिकाणी केलेल्या आहेत। त्या कमेंटला सुद्धा काही लोकांनी फोन करून त्या कमेंटला प्रत्युत्तर देण्याचा सुद्धा प्रयत्न या ठिकाणी केला आहे। त्याचा आम्ही निषेध या ठिकाणी करतो। आणि सिंधुदुर्ग बदलतोय ही जी टॅगलाईन होती तर सिंधुदुर्ग कुठल्या गोष्टीसाठी बदलतोय? सिंधुदुर्गामध्ये जी विकास कामं होती, खरं तर आज अनेक टेंबा मिळवत की सगळी रस्त्याची कामं झाली आहेत, तर जवळजवळ 100 कोटीची कामं आपण विशेष दुरुस्तीमधनं वादळानंतर आपण घेतली होती। परंतु गेले वर्षभर हे ठेकेदार कामं करत नव्हते आणि हे काही ठेकेदार हे भाजपमधले होते। ती कामं पूर्ण झालेली आहेत। फक्त 2 आंगणेवाडीचे मुख्य रस्ते आहेत, ते रस्ते मात्र अंतर्गत रस्ते मात्र रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्न झालेत आणि त्याबद्दल आमचा कुठलाही विरोध या ठिकाणी असण्याचं कारण नाही। आज 550 आपण काही लोकप्रतिनिधी सत्कार केलात। खरं तर याआधी सुद्धा काँग्रेसला सुद्धा अशीच सूज आली होती की काँग्रेसला पण वाटलं होतं की लोकप्रतिनिधी काँग्रेसचे आहेत म्हणून। आज भाजपला पण तशी सूज आली। हे सगळे जे लोकप्रतिनिधी होते राणे समर्थक होते आणि राणेंना सुद्धा आता एक भीती निर्माण झाली आहे की राणेंचा या जिल्ह्यामध्ये राणेंशिवाय कुठलाही ज्या पक्षात राणे असतील, मग ते शिवसेनेत असून देत, काँग्रेसमध्ये असून देत किंवा स्वतःचा पक्ष असून देत किंवा कालपर्यंत भाजपमध्ये म्हणजे कालच्या मेळाव्यापर्यंत भाजपमध्ये असून देत, त्यांच्या सांगितल्याशिवाय एकही शब्द हलत नव्हता आणि त्यांच्या परवानगीशिवाय हा मेळावा झाला आणि त्यासाठी जो मेळावा झाल्यानंतर राणेंची खतखत मेळाव्यानंतर बाहेर पडलेली आपण सगळ्यांनी बघितली आहे आणि त्यामुळे राणेंना सांगावं लागलं की मी आता पक्ष बदलणार नाही आणि राणेंनी पक्ष बदलला तरी राणेंबरोबर किती जण जातील हा मात्र प्रश्न या ठिकाणी आहे। आज जर हा मेळावा आमच्यावर टीका करण्यासाठी होता तर ती टीका तुम्ही सातत्याने करत असतात। उद्धवजींवर टीका करण्यासाठी होता तर ती तुम्ही टीका सातत्याने करत असतात। मग एवढा अट्टास आपला का त्याच ठिकाणी मेळावा घेण्यासाठी? आज उद्धवजींवर आपण टीका केली। उद्धवजींनी 2.5 वर्षात काय केलं? आशिष शेलार आले मुंबई महापालिकेसंदर्भात भ्रष्टाचार या ठिकाणी त्यांनी सांगितला। जर तुमची एवढीच हिंमत असेल तर मुंबई महापालिकेची निवडणूक लढवा, निवडणुकीची तारीख जाहीर करा, त्यामध्ये मुंबईतील मराठी माणूस कोणावर आहे हे मात्र निश्चितपणे येणाऱ्या त्या निवडणुकीमध्ये दिसून येईल। आज टॅगलाईनमध्ये सांगता तुम्ही सिंधुदुर्ग बदलतोय। सिंधुदुर्ग एवढ्याच गोष्टीसाठी बदलतोय की सिंधुदुर्गात पुन्हा राडे सुरू झालेले आहेत। सिंधुदुर्गामध्ये आपण बघितलं की 30-30 कोटी रुपये दंड असलेले माणसं आज शिंदे गटात गेल्यानंतर त्यांना दंड माफ होत आहेत आणि वाळू व्यावसायिक ज्यांना 100 वाळू व्यावसायिकांना 1.5 लाखाचे सर्वसामान्य वाळू व्यावसायिक आहेत जे डंपर व्यावसायिक आहेत, आज गेल्या 2 महिन्यामध्ये 100 व्यावसायिकांना 1.5 लाखाचे दंड त्या ठिकाणी झाले आहेत आणि त्यांना कुठल्या तरी पक्षात प्रवेश करा म्हणून दबाव आणतायत, नाही तर तुमच्यावर कारवाई केली जाते। हा सिंधुदुर्ग म्हणजे सुडाच्या राजकारणामध्ये सिंधुदुर्ग बदलतो की काय?
आज सिंधुदुर्ग बदलतोय म्हणून सांगतायत, तर सिंधुदुर्गामध्ये जी विकास कामं होती, जवळजवळ 100 कोटीच्या विकास कामामध्ये स्थगिती आली आहे. त्या विकास कामामध्ये राजकारण आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय काय? आज राणे म्हणतायत की कोणी बालवाडी आणली नाही, तर आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने काही कॉलेज सुरू केलेली आहेत. त्यामुळे राणेंचा तो आरोप आता खूप जुना झाला आणि राणेंनी त्या आरोपातनं कुठेतरी बाहेर आलं पाहिजे. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उद्योजकांच्या माध्यमातून शासकीय मेडिकल कॉलेज होतं आहे. हे आधी कधी झालं नव्हतं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झालं आहे. आज मुंबई गोवा मार्ग जो होतोय, त्या मुंबई गोवा मार्गाचं कामसुद्धा या ठिकाणी उद्योजकांच्या हस्तेच त्या ठिकाणी भूमिपूजन झालं होतं. कालच्या सभेत भाजपच्या वक्त्यांनी सांगितलं की गेल्या 8 वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा आहे. या 8 वर्षात राज्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 5 वर्ष होते आणि देशामध्ये 8 वर्ष नरेंद्र मोदी होते. म्हणजे नरेंद्र मोदींनी या जिल्ह्यासाठी विकास काय केलाच नाही की काय, असं त्यांना करायचं आहे की काय? हा प्रश्न सिंधुदुर्ग बदलत्यामध्ये घेतला पाहिजे की 8 वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काहीच विकास केला नाही, हा प्रश्न घेतला पाहिजे. आज सिलेंडरचं सांगितलं की सिलेंडर दिलेत. आज फक्त भाजपने सांगावं की कुठल्या कार्यालयात सिलेंडर जमा आम्ही करून घेतो. हजारो लोक त्या ठिकाणी सिलेंडर जमा करतील. अन्न सुरक्षेचं धान्य कुठे येतं आहे, जे काय गोष्टी सांगितल्या. आज भाताचा आम्ही जवळजवळ 1 लाख टन भात या ठिकाणी खरेदी केला आहे. त्या भाताला बोनस दिलाय काय, तो सिंधुदुर्ग बदलतोय काय? आज राणे केंद्रीय मंत्री असताना राणेंनी किती या जिल्ह्यामध्ये उद्योग आणलेत, हा जिल्हा बदलतो की काय? या सगळ्या गोष्टी लोकांना माहिती आहेत, परंतु आपल्यामार्फत या लोकांना आपण हे करतोय. आज खरं तर माझ्यावर सुद्धा या ठिकाणी आरोप केलेत की आम्ही कमिशन घेणारे आमदार आहोत म्हणून. खरं तर राजन साळवींनी कुठलं एनरॉनचं काम या ठिकाणी विरोध केला आणि काम घेतलं. उलट याच राणेंच्या मुलग्यांनी, नितेश राणेंनी पहिल्यांदा नाणारला विरोध केला होता. आपण म्हटलं की 3-4 वर्षापूर्वी नाणारला त्यांनी विरोध केला होता आणि आता नाणारला सपोर्ट करतायत. तो सपोर्ट काय कमिशनसाठी करतायत काय, ठेकेदारीसाठी करतायत काय? आमच्यावर आरोप करतात आम्ही ठेकेदारीसाठी, आमच्याकडे मोठी आयुष्य असून सुद्धा आम्ही राणेंसारखे पक्ष सोडले नाहीत. आमच्यावर दबाव असून सुद्धा, आमच्यावर पोलिसांच्या कारवाईची टांगती तलवार असून सुद्धा आम्ही पक्ष बदलले नाहीत. त्यामुळे आम्ही कमिशन घेण्यावर आमच्या आरोपांपेक्षा आमची राजकीय पार्श्वभूमी आणि आमच्यावर सध्याचा असलेला दबाव असून सुद्धा आम्ही पक्ष बदलले नाहीत. तो राणे बदलला आहे. त्यामुळे निश्चितपणे आपण सिंधुदुर्गात आज सिंधुदुर्ग बदलतोय. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले अनेक वर्ष आरडीसीचं पद कधी रिक्त नव्हतं. आज आरडीसीची आणि प्रांतांची पदं, जी महत्त्वाची पदं महसूल विभागात आहेत, प्रशासनामध्ये आहेत, ती आज रिक्त आहेत. आणि हा सिंधुदुर्ग बदलतो की काय, याचा विचार सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जनता निश्चित या ठिकाणी करेल. आणि जर कोणी अशा यापुढच्या काळामध्ये सुद्धा आग्नेवाडीच्या यात्रेच्या निमित्ताने जर कोण राजकारण करत असेल तर लोकांचा काय रोष आहे, तो लोकांचा रोष येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चित दिसून येईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शिवरायांबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे वादंग निर्माण झालाय. यावर आमदार वैभव नाईक यांना विचारलं असता त्यांनी या वक्तव्याचा निषेध केलाय. पाहुयात काय म्हणालेत वैभव नाईक. खरं तर भारतीय जनता पार्टीने जो आनंद मेळावा घेतला होता तो कशासाठी घेतला होता? लोकांना भाविकांना दिलेला मनस्तापासाठी होता की नारायणांना राजकीय या जिल्ह्यातून निरोप देण्यासाठी होता की आमच्यावर आरोप करण्यासाठी होता? हाच प्रश्न खऱ्या अर्थाने लोकांना पडलेला आहे. कारण या मेळाव्यामध्ये शिवसेनेवर टीका करण्याचं काम या मेळाव्याच्या निमित्ताने केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विकासाची कुठली नवीन घोषणा या ठिकाणी केली नाही. कुठलाही 1 रुपयाचा नवा निधी सुद्धा या ठिकाणी दिला नाही. फक्त शिवसेनेवर टीका, उद्धवजींवर टीका आणि आमच्यावर टीका, यासाठीच हा मेळावा या ठिकाणी होता. परंतु लोकांना मात्र या मेळाव्याच्या निमित्ताने जे लाखो भाविक दर्शनाला येतात त्यांना मात्र मनस्ताप करावा लागला, ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. ज्या राजकीय दहशतवाद किंवा आपल्याकडे आल्यानंतर दबावाचं राजकारण होतं त्याला मात्र शिवसेनेचा विरोध आहे आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा राहील की
की शिवसेनेला जर योग्य पद्धतीने जर आपण आपण लोकशाहीच्या मार्गाने एकमेकाला विरोध करणं हे योग्य ठरेल, परंतु जर दबावाचं राजकारण कोण करत असेल, झुंडकशाही करत असेल, तर त्याला त्याच पद्धतीने सुद्धा येणाऱ्या काळामध्ये उत्तर दिलं जाईल. खरं तर याआधी मला सुद्धा अशा धमक्या फोनवर निनावी खूप आल्या होत्या, परंतु या धमकी देणाऱ्यांमध्ये कुठलीही हिंमत नाही. नितीन देशमुखांना ते माहिती नसल्यामुळे त्यांनी त्या धमकीची गांभीर्याने दखल घेतली. या धमकी देणारे काही करू शकत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. नाही, शिवसेनेची भूमिका नेहमीच आहे की छत्रपती शिवराय हे महाराष्ट्राचे आदरस्थान आहेत. त्यांच्या विचारावरच आम्ही काम करत आहोत आणि त्यामुळे छत्रपतींच्या जर चुकीचे असेल, मी काय ते हे बघितलं नाही, चुकीचं असेल तर शिवसेनेचा नेहमीच विरोध असेल, उद्धवजी ठाकरेंचा विरोध असेल. मग ते जितेंद्र आव्हाडांनी जर चुकीचं वक्तव्य शिवाजी महाराजांबद्दल केलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी, तर आम्ही पण त्याला विरोधच आमचा राहील. खरं तर शाहिस्तेखान आणि शिवाजी महाराज नसते तर यांचा वधच झाला नसता. छत्रपतींनी यशा ज्या प्रवृत्ती होत्या त्यासाठी विरोध केला आणि म्हणून खरं तर हे असं वक्तव्य असेल, मी ते बघितलं, असं वक्तव्य असेल तर पूर्णपणे ते चुकीचं वक्तव्य आहे आणि त्यांचा आम्ही निषेधच या ठिकाणी करावा. खरं तर जे गुन्हे नोंद झाले त्या गुन्ह्याचा तपास या ठिकाणी चालू करा. आम्ही पोलिसांना कधी भेटलो नाही. जर काय आम्हाला गुन्ह्यावर हे होईल, आम्ही जर गुन्हेगार असू तर निश्चित आमच्यावर पोलीस कारवाई करते, परंतु आम्ही आमच्यावर असलेल्या पोलीस आपल्या माध्यमातून असलेले फोटोग्राफ, व्हिडिओग्राफ ह्याच्यावर आम्ही त्या ठिकाणी काय करत होतो हे पोलिसांना सुद्धा माहिती आहे आणि त्यामुळे चुकीच्या पद्धतीने जर गुन्हे नोंद करत असाल, तपास करत असेल तर त्याला योग्य पद्धतीने आम्ही लोकशाहीच्या मार्गाने शासकीय पातळीवर आम्ही त्याला विरोध या ठिकाणी निश्चित करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. लोकवर्गणीतून रुग्णवाहिका ही संकल्पना एका शासकीय डॉक्टरांना मांडावी आणि अवघ्या काही तासात 7 लाखांहून अधिक लोकवर्गणी जमा व्हावी हे जर कुणाला सांगितलं तर त्यावर विश्वास बसणं कठीण आहे. पण ही किमया दोडामार्ग वासियांनी घडवून आणली आहे. देवदूत बनून निस्वार्थी रुग्णसेवा देणाऱ्या दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे यांनी फक्त हाक दिली आणि दोडामार्ग वासियांनी करून दाखवलं. स्वतः डॉक्टर, राजकीय नेते, पुढारी, सामाजिक कार्यकर्ते, वकील, पत्रकार, शिक्षक, उद्योजक, बिल्डर, ठेकेदार नव्हे तर सामाजिक कार्यकर्ते आणि दोडामार्ग मधील सामान्य नागरिकांनी पुढाकार घेत एका तासात 7 लाखांहून अधिक लोकवर्गणी गोळा केली आहे. अजूनही 8 लाखांची वर्गणी गोळा करायची असून समाजातील दानशूर व्यक्तींनी यासाठी योगदान द्यावं असं आवाहन डॉक्टर येवळे यांनी दिलंय. यासाठी पुढील जणांचं लाख मोलाचं योगदान मिळालं. यात शिवानंद भोसले 1 लाख, दोडामार्ग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 51,000, प्राथमिक शिक्षक वर्ग तालुका दोडामार्ग 50,000, बाळासाहेबांची शिवसेना 50,000, चेतन चव्हाण मित्रमंडळ 50,000, सरपंच संघटना दोडामार्ग 36,000, दोडामार्ग असोसिएशन दोडामार्ग 30,000, प्रेमानंद देसाई 25,000, विवेकानंद नाईक 25,000, दत्ताराम टोपले 25,000, एकनाथ नाडकर्णी 25,000, वकील संघटना दोडामार्ग 25,000, सूर्यकांत गवस 25,000, शैलेश गोवेकर 25,000, राष्ट्रवादी काँग्रेस दोडामार्ग आणि अर्चनाताई घारे परब 25,000, मराठा क्रांती मोर्चा 25,000, पत्रकार समिती दोडामार्ग 20,000, राजेंद्र म्हापसेकर 11,000, नितीन मणेरीकर 11,000, विठोबा पालियेकर 10,000, सुधीर दळवी 10,000, रेश्मा कोरगावकर 10,000, मोहन गवंडे 10,000, मायकल लोबो यांचा पुरुष बचत गट 10,000, दोडामार्ग तालुका स्वामी समर्थ मंडळ 10,000, स्नेहबंध ग्रुप दोडामार्ग 10,000, दयानंद नाईक 10,000, संतोष रघुनाथ शेटवे 10,000, शशिकांत बाबल नाईक 10,000. तर लोकवर्गणीतून रुग्णवाहिका ही प्रत्येक दोडामार्ग वासियांची गरज असून अजूनही आपल्याला 9 लाख रुपये लोकवर्गणीची आवश्यकता आहे. शेकडो जण लोकवर्गणी देऊन आरोग्य क्षेत्रातील या विधायक कार्यासाठी आपले योगदान देण्यास उत्सुक आहे. ज्या दानशूर महनीय व्यक्तींना या आरोग्य उपक्रमात प्रत्यक्ष सहभाग नोंदवायचा आहे,
ज्यांना लोकवर्गणी द्यायची आहे त्यांनी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर एबाळे 9763 132262 किंवा पत्रकार संदीप देसाई 9423 321126 तेजस देसाई 9423 518908 यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. अतिशय महत्त्वाच्या विषयावर दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर एवळे सरांनी एक हाक दिली दोडामार्गतील जनतेला, लोकप्रतिनिधींना, सगळ्यांना, आणि सगळ्या क्षेत्रातील मान्यवर मंडळी या एका हाकेवर उपस्थित राहिले. आपण पाहू शकतो माझ्या मागे हा संपूर्ण जनसमुदाय. प्रत्येक समाजात वावरत असताना समाजाचं काहीतरी देणं लागतं या भावनेने प्रत्येक व्यक्ती मदत करत असतो. पण एवळे सरांनी जी हाक दिली आणि त्या हाकेला आज जी या सगळ्यांनी मदत केलेली आहे, एक सहकार्य केलेलं आहे, ते कुठच्याही आपण शब्दात त्याचे मोल मानू शकत नाही. थेट आपण सरांकडे जाऊया. सर, आपण एक हाक दिलात. आज सगळेजण जे जे आपल्याकडे वेगवेगळ्या गोष्टींसाठी येत असतात त्या सगळ्यांनी एका हाकेवर या ठिकाणी उपस्थित दर्शवली आणि त्याही पलीकडे जाऊन एका मोठ्या विषयावर सगळ्यांनी चळवळ उभी करून एक आपल्याला मदत केलेली आहे. काय सांगाल, कशा शब्दात हे सगळं जे ह्या लोकांचं सहकार्य आहे ते व्यक्त करा? नाही, खरं सांगायचं तर गेल्या 15 वर्षामध्ये म्हणजे माझं कुटुंब जेवढं आहे ना तेवढाच हा माझा मित्रपरिवार, म्हणजे सर्व पक्षातले बाकीचे उद्योगपती असतील, शिक्षक असतील, सर्व संघटना असतील, ते नेहमी आरोग्याच्या दृष्टीने माझ्याकडे मदतीला येत असतात. त्यावेळेला मी त्यांना नक्कीच मदत केलेली आहे. त्यामुळे ही पॅरलल ॲम्ब्युलन्स म्हणजे जे शासकीय ॲम्ब्युलन्स ज्या वेळेला उपलब्ध नसते त्यावेळेला ज्या काही घटना घडतात त्या टाळण्यासाठी एक लोकवर्गणीतून लोकप्रतिनिधी किंवा सर्व लोकांनी मिळून कॉन्ट्रीब्युशन करून एक ॲम्ब्युलन्स पर्याय उभा करावी अशी माझ्या डोक्यात संकल्पना आली. आणि मी आज सकाळी 8 वाजल्यापासून एक 9-9:30 पर्यंत या सर्वांना एक फोन केला आणि 12:30चं टायमिंग दिलं होतं. तर प्रत्येकजण माझ्या फोनला रिस्पॉन्स देऊन या मदत कार्यासाठी इथे धावून आले. 12:30 वाजता सगळे पोचले आणि या ॲम्ब्युलन्स आणि त्याचा मेंटेनन्स विविध ह्याच्यावरती चर्चा झाली. बऱ्याच लोकांनी चांगलं मार्गदर्शन केलं. काही अडचणी येणार याची काही सूचना दिल्या. तरीसुद्धा कमीत कमी आपण त्याचा मेंटेनन्स करून छोट्या गाडीपासून सुरुवात करून या ज्या रुग्णांच्या काही अडचणी होतात त्या दूर करण्यासाठी आपण सगळं माझे मित्र एकत्र आल्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि आजच्या या एकाच बैठकीत मला वाटतं एक 6-1 लाख रुपये जमा झाले असं सांगायला हरकत नाही. प्रत्येकाने आपली नोंदणी केलेली आहे त्या त्या अमाऊंटची. आणि उर्वरित जे आपल्याला काही अजून 4-5 लाख राहतील जे मेंटेनन्स आणि ड्रायव्हरच्या खर्चासाठी जे वरचे पैसे लागणार आहेत त्यासाठी मी पत्रकार बंधूंना एक जाहीर आवाहन करतो की अजूनही आपल्या तालुक्यात असे म्हणजे आज जमलेले सोडून इतर असे खूप लोक आहेत की ज्यांच्या अंगामध्ये दानत आहे, दानशूर आहेत. ते नक्कीच आपल्याला मदत करतील. आणि हा पॅरलल ॲम्ब्युलन्सचा जो संकल्प आहे तो आपण सगळेजण मिळून पूर्ण करू अशी मी एक ग्वाही देतो सगळ्यांच्या वतीने. नक्कीच सर. आणि सगळ्या जनतेला मी मुद्दामून आवर्जून या ठिकाणी आमच्या पत्रकार मित्रांच्या वतीने सुद्धा आवाहन करतो. आपण पाहू शकतो समाजाने ठरवलं तर कुठची अशक्य अशी गोष्ट नाही, ती शक्य कधी होऊ शकते. आणि आज त्याचं जे उदाहरण आहे सगळ्या क्षेत्रातील मान्यवर दोडामार्गमधील राजकीय असू दे, सामाजिक असू दे, त्यानंतर आपले वकील मित्र असू दे, डॉक्टर मित्र असू दे, सगळ्या क्षेत्रातले जे मंडळी आहेत ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. एकही क्षेत्र शिक्षण क्षेत्रातील सुद्धा शिक्षक संघटना आहेत त्यांचे सुद्धा प्रतिनिधी सरांनी ज्यांना ज्यांना हाक दिली ज्यांच्यापर्यंत सर पोचले ते इथे पोचलेले आहेत. आणि आम्ही या माध्यमातून आवाहन करतो कारण सगळ्यांना या ठिकाणी मदत करायची आहे. सगळ्यांपर्यंत सर पोचू शकले नाहीत मात्र आम्ही या सगळ्यांच्या वतीने ज्या आज उपस्थित आहेत त्यांच्या वतीने या ठिकाणी आवाहन करतो. एक दोडामार्ग तालुक्यामध्ये जी ॲम्ब्युलन्सची अडचण आहे, ॲम्ब्युलन्सची अडचण म्हणजे ॲम्ब्युलन्स आहेत पण आपत्कालीन परिस्थितीत ज्या सर्वसामान्यांना खरी गरज पाहिजे असते. अगदी परवा घडलेला एका गरोदर मातेच्या या ठिकाणी पुढील वैद्यकीय उपचारांसाठी पुढे नेण्यासाठी जो एक प्रसंग घडला आणि त्याच्यातनं ही चळवळ उभी राहिली आणि एका शब्दावर एका दिवसात 6 ते 7 लाख रुपये उभे राहिलेत. ही सगळ्यात मोठी दोडामार्ग वासियांची ताकद आहे. आणि मला वाटतं आपण जो एक 10 ते 15 लाख रुपयाचा हा खर्च आहे तर आपण एक 15 फेब्रुवारीपर्यंत एक ही संपूर्ण मोहीम राबवण्याचं ठरवलेलं आहे. 20 फेब्रुवारीपर्यंत ज्यांना ज्यांना या सगळ्या गोष्टीसाठी मदत करायची
करायचे आहेत तर सरांशी ते कॉन्टॅक्ट करू शकतात थेट. आणि एक मोठं चळवळ आणि दोडामार्गवासियांचं अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, एक स्वतःची हक्काची लोकांची रुग्णवाहिका, तर ती आपल्याला उभी करायची आणि मला वाटतं याच्यामध्ये सगळे मदत करतील. सर, आपण पुढाकार घेतला त्याबद्दल तमाम दोडामार्गवासियांच्या वतीने मी तुम्हाला धन्यवाद देतो, कारण आपण जे इथल्या प्रत्येक नागरिकाच्या आणि रुग्णाच्या सेवेसाठी तत्परता दाखवत आहे, त्यामुळे आमची एक सगळ्यांची सामाजिक बांधिलकी बनते तुम्हाला सपोर्ट करून, आणि आम्ही सगळे तुम्हाला सपोर्ट करूत. आणि मला वाटतं दोडामार्गतील प्रत्येक सामान्य नागरिक सुद्धा या चळवळीमध्ये आपल्याला सपोर्ट करेल. हे एक मोठं आपण एक अभियान सुरू केलेलं आहे आणि त्याच माध्यमातून आपली जी स्वतःची रुग्णवाहिका आहे ती या महिन्यात यायला हरकत नाही. त्या माध्यमातून सगळ्यांनी आम्ही तुम्हाला एक शब्द देतो आणि सगळ्यांना आवाहन करतो, सगळ्यांनी या मोहिमेला सहकार्य करावं. आणि तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंद आणि शांत जीवनाची सुरुवात म्हणजेच कुडाळ मधला एक अतिशय सुबक प्रकल्प. निलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प. MIDC रोड, राज हॉटेल जवळ, कुडाळ, सिंधुदुर्ग. बुकिंगसाठी संपर्क 94 230 52 002 आणि 99 23 90 0202. वैभववाडीतील नाधवडे माळरानावर रविवारी बंड्या मांजरेकर मित्रमंडळानं बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं होतं. यामध्ये तब्बल 55 बैलगाड्या या शर्यतीत सहभागी झाल्या होत्या. यामध्ये संगमेश्वर येथील सूरज सुरेश चव्हाण यांच्या बैलगाडीनं प्रथम, तर कोल्हापूर शाहूवाडी येथील श्रावणी सचिन सावंत द्वितीय, कासारडे येथील संजय यशवंत जंगम यांची तृतीय, रत्नागिरीच्या करण सुमित बेटकर चतुर्थ, गजानन मधुकर कुंभार सावर्डे शाहूवाडी यांच्या गाडीचा 5वा क्रमांक आलाय. या स्पर्धेचा थरार पाहूयात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. बांधवणा हा जिल्हा विकास करेल, पण कप्पा करंटे मध्ये मध्ये येतात. त्या विचारावर त्या ना काय केलं, रस्त्यासाठी काय केलं, शिक्षणासाठी काय केलं, इंडस्ट्री रोजगारांसाठी काय केलं, 2.5 वर्षात काय केलं. 56 वर्ष झाली शिवसेनेला. पहिल्या 45 वर्षामध्ये साहेब असेपर्यंत शिवसेना घडायला, वाढायला, सत्तेत यायला कोकणाने आधार दिला. म्हणत नाही मी नारायण राणे, कोकणीच माणूस तिथे होता. महाराष्ट्रात वन सगळ्या जिल्ह्यात, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र फिरणारे कोकणीच होते. मग उद्धवा काय केलंस रे बाबा 2.5 वर्षात? आलाच 2दा मासे खायला. ठराविक लोकांकडून मासे डबे कुठून जातात मला माहिती आहे. ते तर 2 डबे बंद झाले. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ऍप. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स शियर सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. रिफायनरी होणारच, देवेंद्र फडणवीसांचे आंगणेवाडीतून पुनरुच्चार. भाजपचा मेळावा, नारायण राणेंना राजकीय निरोप देण्यासाठी वैभव नाईकांची बोचरी टीका. आणि आंगणेवाडी यात्रेत झळकलं कोकण 7 लाईव्ह. कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स शियर सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.